Good afternoon to all dear students of DCS Institute of Pharmacy, Devpur, Dhule. Myself, Mr. Krishna Girdhar Balkar, Assistant Lecturer at DCS Institute of Pharmacy, Devpur, Dhule. Today, we are going to start with the subject that is HAP, Human Anatomy and Physiology. In that, the first chapter, that is Scope of Anatomy and Physiology. We have to see and cover the introduction of anatomy and the physiology. After that, various parts of the human body, and lastly the various parts of skeletal system in our previous lecture. Now in today's lecture we are going to start the second chapter of our syllabus, that is the cell. So let's see the content of this chapter. In the slide number 2, we have to see the contents. Introduction, structure of cell, functions of its components, reproduction of cells. This all contents we have to see in today's lecture. Now we have to see slide number 3, that is introduction. Introduction of cell. Cell is the basic unit of all body tissue. The living cells are made up of a substance called protoplasm, which is slightly opaque, colorless, soft jelly-like substances consisting of water. The outermost layer consists of cytoplasmic membrane. बघा इकडे लक्ष द्या. आता काय म्हटले, सेल. सेल इज द बेसिक युनिट ऑफ ऑल बॉडी टिश्यूज. आपल्या बॉडीमध्ये जे काही टिश्यूज आहेत त्याच्यातला सर्वात मेन बेसिक युनिट आहे ते म्हणजे सेल. द लिव्हिंग सेल्स आर मेड अप ऑफ अ सबस्टन्स कॉल्ड प्रोटोप्लाझम. जे लिव्हिंग सेल्स आहेत आपल्या बॉडीमधल्या ज्या लिव्हिंग सेल्स आहेत त्या कशापासून तयार झाल्या आहेत, आर मेड अप ऑफ सबस्टन्स दॅट इज कॉल्ड ॲज अ प्रोटोप्लाझम. आता प्रोटोप्लाझम काय ते सांगतो. प्रोटोप्लाझम इज द कलरलेस मटेरियल comprising the living parts of cells including the cytoplasm, nucleus and other organelles. काय सांगितलं बघा, प्रोटोप्लाझम इज द कलरलेस मटेरियल. हा एक कलरलेस मटेरियल आहे, बरोबर. कलरलेस मटेरियल आहे, कंप्रायझिंग द लिव्हिंग पार्ट्स ऑफ सेल. तो काय कंप्रायझिंग करतोय, द लिव्हिंग पार्ट ऑफ सेल. कशात इन्क्लुडिंग काय म्हटलं आहे त्यांनी, इन्क्लुडिंग द सायटोप्लाझम. त्यात काय काय इन्क्लूड होतं, असं सायटोप्लाझम, आफ्टर दॅट न्यूक्लियस अँड द अदर ऑर्गनेल्स. ओके, त्याला आपण म्हणतोय प्रोटोप्लाझम. म्हणून म्हटलंय द लिव्हिंग सेल्स आर मेड अप ऑफ अ सबस्टन्स कॉल्ड प्रोटोप्लाझम विच इज स्लाइटली ओपेक. ओपेक म्हणजे काय, अपारदर्शक असं त्याला आपण म्हणतो. पुढे म्हटलं कलरलेस सॉफ्ट जेली लाईक सबस्टन्स. तो कसा आहे, सॉफ्ट जेली लाईक सबस्टन्स आहे, कन्सिस्टिंग ऑफ वॉटर. त्याच्यामध्ये काय असणार आहे, अजून वॉटर असणार आहे, बरोबर. नेक्स्ट म्हटलं आहे द आउटरमोस्ट लेअर कन्सिस्ट ऑफ सायटोप्लाझमिक मेम्ब्रेन. जी सेलचं जे स्ट्रक्चर आहे त्याच्यातलं जे आउटरमोस्ट लेअर आहे, बरोबर, त्याला आपण काय म्हणतोय, सॉरी, द आउटरमोस्ट लेअर कन्सिस्ट ऑफ सायटोप्लाझमिक मेम्ब्रेन. म्हणजे सेलच्या मध्ये जे काही आउटरमोस्ट लेअर जी आहे त्याला काय म्हणतोय आपण, कन्सिस्ट ऑफ सायटोप्लाझमिक मेम्ब्रेन. किंवा ते कशापासून तयार झाले, सायटोप्लाझमिक मेम्ब्रेन पासून. ओके. विदिन द सेल देर इज अ सेंट्रल मास कॉल्ड न्यूक्लियस. आता विदिन द सेल म्हणजे काय, सेलच्या आतमध्ये देअर इज अ सेंट्रल मास कॉल्ड ॲज अ न्यूक्लियस. त्याला आपण काय म्हणतोय, न्यूक्लियस. ओके. विच इज सराउंडेड बाय न्यूक्लिअर मेम्ब्रेन. न्यूक्लियस कशापासून तयार झाले किंवा सराउंडेड केलेलं आहे, विच इज सराउंडेड बाय न्यूक्लिअर मेम्ब्रेन. न्यूक्लियसच्या सराउंडेड काय आहे, न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे. ओके. नेक्स्ट म्हटलं आहे प्रोटोप्लाझम. प्रोटोप्लाझम इनसाइड द सेल अँड आउटसाइड द न्यूक्लियस दॅट इज कॉल्ड ॲज अ सायटोप्लाझम. काय म्हटलं बघा, प्रोटोप्लाझम जे तुम्हाला आता मगाशी सांगितलं काय, इज द कलरलेस मटेरियल कंप्रायझिंग द लिव्हिंग पार्ट्स ऑफ सेल इन्क्लुडिंग सायटोप्लाझम, बरोबर. म्हणून म्हटले प्रोटोप्लाझम इनसाइड द सेल अँड आउटसाइड द न्यूक्लियस. म्हणजे सेलच्या इनसाइडमध्ये आणि आउटसाइड द न्यूक्लियस. ओके. इज कॉल्ड ॲज अ सायटोप्लाझम. त्यालाच काय आपण म्हणतोय, सायटोप्लाझम. कळलं तुम्हाला. पुन्हा सांगतो, प्रोटोप्लाझम इनसाइड द सेल अँड आउटसाइड द न्यूक्लियस. सेलच्या इनसाइडला आणि आउटसाइड कशाच्या, न्यूक्लियसच्या जे आहे त्याला आपण काय म्हणतो, इज कॉल्ड ॲज अ सायटोप्लाझम. ओके. अँड द प्रोटोप्लास्ट इनसाइड द न्यूक्लियस. पुढे काय म्हटलं आहे, अँड द प्रोटोप्लास्ट इनसाइड द न्यूक्लियस इज टर्म ॲज न्यूक्लिओप्लाझम. आणि जे प्रोटोप्लास्ट आहे कशाच्या इनसाइड आहे, न्यूक्लियसच्या, त्यालाच आपण काय म्हणतोय, टर्म ॲज अ न्यूक्लिओप्लाझम. म्हणजे न्यूक्लियसच्या जवळ आहे म्हणून त्याला काय म्हटलं आपण, न्यूक्लिओप्लाझम. आलं लक्षात. पुन्हा सांगतो, अँड द प्रोटोप्लास्ट इनसाइड द न्यूक्लियस. प्रोटोप्लास्ट कशाच्या इनसाइड आहे, न्यूक्लियसच्या, इज टर्म ॲज न्यूक्लिओप्लाझम. त्यालाच आपण म्हणतोय न्यूक्लिओप्लाझम. कळालं तुम्हाला सर्वांना सेल म्हणजे काय. ओके.
वी हॅव टू सी स्लाइड नंबर 5, दॅट इज स्ट्रक्चर ऑफ सेल. ओके, आता स्ट्रक्चर ऑफ सेलमध्ये तुम्हाला काय काय कंटेंट सी होत आहे किंवा शो होत आहे ते सांगतो. फर्स्ट आहे आपल्याला न्यूक्लियस. ओके, न्यूक्लियस दिसतंय, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम दिसत आहे, आफ्टर दॅट सायटोप्लाझम, जो आपण आता उल्लेख केला सायटोप्लाझमचा, बरोबर. ते काय सेलच्या इनसाइड, बरोबर, त्या ठिकाणी शो होत आहे. सायटोप्लाझम आहे, नंतर सायटोस्केलेटन आहे, रायबोझोम्स आहेत, मायटोकॉन्ड्रिया. मेन अजून काय याच्यातला कंपोनंट कुठला आहे, न्यूक्लियस तर आहेच, पण मायटोकॉन्ड्रिया पण हा एक मेन कंपोनंट आहे. पुढे म्हटलेलंच आपण मागच्या लेक्चरला BCP चॅप्टरमध्ये आपण पाहिलं होतं, मायटोकॉन्ड्रिया इज कॉल्ड पॉवर हाऊस ऑफ सेल. वाय, तर आपल्याला आता ते पाहायचं आहे. पॉवर हाऊस ऑफ सेल का म्हणतो आहे त्याला आपण, ते आता या लेक्चरमध्ये आपण पाहूयात. मागच्या लेक्चरला पण सांगितलं आहे, पुन्हा यावेळेस रिपीट करूयात. ओके, नेक्स्ट आहे लायझोझोम्स. मायटोकॉन्ड्रियाच्या पुढे जो लेमन कलरचा जो काही सर्कल दिसतोय किंवा जो शेप दिसतोय त्याला आपण म्हणतोय लायझोझोम्स. आणि नेक्स्ट आहे गॉल्जी बॉडीज, त्याला आपण म्हणतोय गॉल्जी ॲपरेटस. ओके, दिस ऑल कंटेंट्स वी हॅव टू सी इन द स्लाइड नंबर 5, द स्ट्रक्चर ऑफ सेल. फिगर 1.1 स्ट्रक्चर ऑफ सेल. ओके, कळलं तुम्हाला सर्वांना. एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, न्यूक्लियस, सायटोप्लाझम, सायटोस्केलेटन, रायबोझोम्स, मायटोकॉन्ड्रिया, लायझोझोम. ओके, रायबोझोम समजलं, मायटोकॉन्ड्रिया, लायसोसोम आणि गॉल्जी बॉडी. दिस ऑल कंटेंट्स वी हॅव टू सी इन द स्ट्रक्चर ऑफ सेल. ओके, आता याच्यातलं आपल्याला डिटेल स्टडी करायचं आहे, ते आपण नेक्स्ट स्लाइड नंबर 6 वरती पाहूयात. पुढे म्हटलं आहे स्लाइड नंबर 6 मध्ये, अ डेन्स स्पेरिकल स्ट्रक्चर कॉल्ड न्यूक्लियस इज प्रेझेंट इन द सेंटर ऑफ सेल. काय म्हटलं आहे, अ डेन्स स्पेरिकल स्ट्रक्चर दिसतंय तुम्हाला, डेन्स दाट असं एक स्पेरिकल स्ट्रक्चर आहे, बरोबर. अ डेन्स स्पेरिकल स्ट्रक्चर कॉल्ड न्यूक्लियस, त्याला आपण काय म्हणतोय न्यूक्लियस. हे कशाच्या आत प्रेझेंट आहे, इज प्रेझेंट इन द सेंटर ऑफ सेल. सेलच्या मध्यभागी ते प्रेझेंट असणार, म्हणून म्हटलं इट इज प्रेझेंट इन द सेंटर ऑफ सेल. ओके, नेक्स्ट सेंटेन्स आहे, इट हॅज डबल लेयर्ड न्यूक्लिअर मेम्ब्रेन. त्याला काय डबल अशी एक लेयर्ड न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे, त्याच मेम्ब्रेनला आपण म्हणतोय आर कॉल्ड ॲज अ न्यूक्लिअर एन्व्हलप. ओके, थर्ड सेंटेन्स आहे, द न्यूक्लियस इज कंपोज ऑफ 2 इम्पॉर्टंट न्यूक्लिक ॲसिड. आता जे न्यूक्लियस आहे, ओके, न्यूक्लिओलस काय आहे, द न्यूक्लिओलस इज कंपोज ऑफ 2 इम्पॉर्टंट न्यूक्लिक ॲसिड. हे कंपोज झालेलं आहे कशापासून, कंपोज ऑफ 2 इम्पॉर्टंट न्यूक्लिक ॲसिड. कुठले कुठले, DNA आणि RNA. ओके, DNA म्हणजे काय, डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड, दॅट इज कॉल्ड ॲज अ DNA. अँड RNA मीन्स रायबोन्यूक्लिक ॲसिड. ओके, दॅट इज कॉल्ड ॲज अ RNA. रायबोन्यूक्लिक ॲसिड म्हणजे RNA आणि DNA म्हणजे काय, न्यूक्लिक ॲसिड, डिऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड, त्याला आपण म्हणतो DNA. आता नेक्स्ट बघूयात, RNA इज द ग्रॅन्युलर फॉर्म अँड DNA इज इन क्रोमोझोम फॉर्म. काय म्हटलंय, RNA हा एक ग्रॅन्युलर फॉर्म आहे अँड DNA इज इन क्रोमोझोम फॉर्म. ओके, DNA आणि RNAचा आपण थोडं डिटेल पाहूयात. DNA काय इज अ मॉलिक्यूल, DNA हा काय मॉलिक्यूल आहे, इज कंपोज ऑफ 2 पॉलिन्यूक्लियोटाइड चेन्स. कशापासून तयार झाला आहे तो, इज कंपोज ऑफ 2 पॉलिन्यूक्लियोटाइड चेन्स दॅट कॉईल अराउंड इच अदर. ते एकमेकांमध्ये असे मिसळलेत. साखळी कशी असते, एकमेकांमध्ये रिंग असते बघा, कडी असते अडकलेली, सेम तसंच म्हटलं त्याला. DNA इज अ मॉलिक्यूल कंपोज ऑफ 2 पॉलिन्यूक्लियोटाइड चेन्स दॅट कॉईल अराउंड इच अदर. त्याच्या ज्या काही चेन्सच्या ज्या कॉईल आहेत त्या अराउंड इच अदर, ते काय झाले, एकमेकांमध्ये असे मिसळलेले आहेत. ओके, दॅट कॉईल अराउंड इच अदर टू फॉर्म अ डबल हेलिक्स कॅरिंग जेनेटिक इन्स्ट्रक्शन. आणि त्याच्यापासून काय होतं आहे मग तयार, डबल हेलिक्स कॅरिंग जेनेटिक इन्स्ट्रक्शन. कळलं तुम्हाला. फॉर कशासाठी, द डेव्हलपमेंट, फंक्शनिंग, ग्रोथ अँड रिप्रोडक्शन ऑफ ऑल नोन ऑर्गॅनिझम्स. ओके, म्हणून हा DNA आपण त्याला म्हणतोय काय, DNA पुन्हा सांगतो, DNA इज अ मॉलिक्यूल कंपोज ऑफ 2 पॉलिन्यूक्लियोटाइड चेन्स. 2 पॉलिन्यूक्लियोटाइड चेन्सपासून तो कंपोज झालेला आहे. पुढे म्हटलं दॅट कॉईल अराउंड इच अदर. ते कसे तयार झालेले आहेत, एकमेकांमध्ये असे मिक्स झालेले आहेत. दॅट कॉईल अराउंड इच अदर. ओके, टू फॉर्म अ डबल हेलिक्स कॅरिंग जेनेटिक इन्स्ट्रक्शन. म्हणून त्याला आपण म्हणतोय टू कॉल्ड, काय म्हटलंय, टू फॉर्म अ डबल हेलिक्स कॅरिंग जेनेटिक इन्स्ट्रक्शन. कशासाठी, फॉर द डेव्हलपमेंट, फंक्शनिंग, ग्रोथ अँड रिप्रोडक्शन ऑफ ऑल नोन ऑर्गॅनिझम्स. कळलं तुम्हाला. ओके, आता आपण पाहूयात RNA. RNA काय इज अ टिपिकली सिंगल
स्ट्रँडेड अँड इज मेड अप ऑफ रायबोन्यूक्लियोटाइड्स. ओके, हा काय इज अ टिपिकली सिंगल स्टँडर्ड. ओके, अँड इज मेडअप ऑफ कशापासून मेडअप ऑफ झाला तो रायबोन्यूक्लियोटाइड्स पासून. ओके, कळलं तुम्हाला आता DNA आणि RNA काय आहे. ओके, आता नेक्स्ट सेंटेन्स आहे विदिन द न्यूक्लियस अ सिंगल ऑर मोर स्पेरिकल बॉडीज. काय म्हटलं आहे विदिन द न्यूक्लियस अ सिंगल ऑर मोर स्पेरिकल बॉडीज कॉल्ड न्यूक्लिओलाई आर प्रेझेंट. ओके, बघा न्यूक्लियसच्या बरोबर काय म्हटलं विदिन द न्यूक्लियसच्या विदिन अ सिंगल ऑर मोर स्पेरिकल बॉडीज, जे सिंगल आणि मोर स्पेरिकल बॉडीज दिसते त्यालाच काय आपण म्हटलं आहे कॉल्ड न्यूक्लिओलाई. ओके, नेक्स्ट सेंटेन्स आहे इनसाइड द न्यूक्लिअर मेम्ब्रेन द लिव्हिंग मॅटर इज कॉल्ड न्यूक्लिओप्लाझम. ओके, न्यूक्लिअर मेम्ब्रेन जी तिच्या इनसाइड, ओके, इनसाइड द न्यूक्लिअर मेम्ब्रेन द लिव्हिंग मॅटर, जे लिव्हिंग मॅटर आपल्याला शोध आहे त्याला आपण काय म्हणतोय दॅट इज कॉल्ड ॲज अ न्यूक्लिओप्लाझम. ओके, न्यूक्लिअर मेम्ब्रेनच्या इनसाइड आहे म्हणून त्याला काय म्हटलं आपण न्यूक्लिओप्लाझम. ओके, कळालं तुम्हाला इनसाइड द न्यूक्लिअर मेम्ब्रेन द लिव्हिंग मॅटर इज कॉल्ड ॲज अ न्यूक्लिओप्लाझम. आता नेक्स्ट सेंटेन्स बघूयात द आउटर न्यूक्लिअर मेम्ब्रेन, जी बाहेरची न्यूक्लिअर मेम्ब्रेन आहे बियर्स रायबोझोम्स. ओके, दिसते तुम्हाला रायबोझोम्स ग्रॅन्युलर शेपमध्ये. ओके, कळलं तुम्हाला आता द आउटर न्यूक्लिअर मेम्ब्रेन बियर्स रायबोझोम्स विच मे कंटिन्यू विथ द मेम्ब्रेन ऑफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. आणि ते पुढे कुठे कंटिन्यू झाले विच मे कंटिन्यू विथ द मेम्ब्रेन ऑफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. बघा स्लाइड नंबर 5, जे रायबोझोम दिसत आहे वरती राईट साईडला अप्पर साईडवरती, हे रायबोझोम्स इकडे पुढे एंडोप्लाझमिक रेटिक्युलम जे दिसत आहे तुम्हाला जो शेप दिसतो एंडोप्लाझमिक रेटिक्युलमचा त्या ठिकाणी त्याला ते कनेक्ट झालेले आहेत. ओके, आणि हे कशामध्ये विदिन द सायटोप्लाझममध्ये हे आपल्याला दिसत आहेत. ओके, कळतं तुम्हाला सर्वांना. ओके, काय म्हटलं द आउटर न्यूक्लिअर मेम्ब्रेन बियर्स रायबोझोम्स विच मे कंटिन्यू विथ द मेम्ब्रेन ऑफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. आणि हे कुठे कंटिन्यू झाले आहेत कंटिन्यू विथ द मेम्ब्रेन ऑफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. ओके, एंडोप्लाझमिक रेटिक्युलमला ते कनेक्ट झालेले आहेत त्यालाच आपण म्हणतोय का मग एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. ओके, आता सेलमध्ये अजून महत्त्वाचे कंपाऊंड्स आहेत ते आता पाहूयात. सेल मेम्ब्रेन दॅट इज कॉल्ड ॲज अ प्लाझ्मा मेम्ब्रेन, त्यालाच आपण काय म्हणतोय सेल मेम्ब्रेनलाच प्लाझ्मा मेम्ब्रेन पण म्हणतोय. ओके, कळलं तुम्हाला सेल मेम्ब्रेन म्हणजेच काय प्लाझ्मा मेम्ब्रेन. आता ती पाहूयात. प्लाझ्मा मेम्ब्रेन इज कंपोज ऑफ लिपिड्स अँड प्रोटीन्स. ही जी प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे ही कंपोज ऑफ कशापासून तयार झाली आहे कंपोज ऑफ लिपिड्स अँड प्रोटीन्स. ओके, लिपिड्स आणि प्रोटीन्सपासून तयार झालेली आहे. नेक्स्ट म्हटलं आहे द सेल मेम्ब्रेन प्रोव्हाइड्स मेकॅनिकल सपोर्ट दॅट फॅसिलिटीज द शेप ऑफ द सेल. काय केलं त्या ठिकाणी काय म्हटलं आहे द सेल मेम्ब्रेन प्रोव्हाइड्स मेकॅनिकल सपोर्ट. जी सेल मेम्ब्रेन आहे ती काय प्रोव्हाइड करते मेकॅनिकल सपोर्ट दॅट फॅसिलिटाईज द शेप ऑफ द सेल. सेलला शेप देण्यासाठी ते फॅसिलिटीज होत असतात. ओके, नेक्स्ट म्हटलं आहे इट रेग्युलेट्स व्हॉट कॅन बी अलाउड टू एंटर अँड एक्झिट द सेल थ्रू चॅनल्स. आणि काय म्हटलं आहे ते रेग्युलेट करतात. इट रेग्युलेट्स व्हॉट कॅन बी अलाउड, कुठल्या घटकाला आतमध्ये येऊ द्यायचं आहे किंवा कुठल्या कंपोनंटला आतमध्ये येऊ द्यायचं आहे त्याला आपण म्हणतोय अलाउ करणे. ओके, म्हणून म्हटलं इट रेग्युलेट्स व्हॉट कॅन बी अलाउड, कशाला आतमध्ये येऊ द्यायचं आहे टू एंटर म्हणजे काय आतमध्ये येणे. इट रेग्युलेट्स व्हॉट कॅन बी अलाउ टू एंटर अँड एक्झिट. एक्झिट म्हणजे काय बाहेर पडणे किंवा बाहेर निघणे. अँड एक्झिट द सेल थ्रू चॅनल्स, आणि एक्झिट द सेल कशाच्या थ्रू द चॅनल्स. ओके, ॲक्टिंग ॲज सेमी परमेएबल मेम्ब्रेन, जसं सेमी परमेएबल मेम्ब्रेन आहे त्याप्रमाणे ते ॲक्ट होत आहे. ओके, पुन्हा सांगतो काय म्हटलं इट रेग्युलेट्स व्हॉट कॅन बी अलाउ टू एंटर अँड एक्झिट द सेल थ्रू चॅनल्स ॲक्टिंग ॲज सेमी परमेएबल मेम्ब्रेन. सेमी परमेएबल मेम्ब्रेन कशी असते ते सांगतो तुम्हाला. सेमी परमेएबल मेम्ब्रेन म्हणजे काय इज अ टाईप ऑफ बायोलॉजिकल ऑर सिंथेटिक पॉलिमेरिक मेम्ब्रेन. हे काय टाईप आहे कशाचा बायोलॉजिकल ऑर सिंथेटिक पॉलिमेरिक मेम्ब्रेनचा. ओके, ती काय करते दॅट अलो सर्टन मॉलिक्युल्स ऑर आयन्स टू पास थ्रू इट बाय ऑस्मोसिस प्रोसेस. ओके, काय म्हटलं आहे बघा सेमी परमेएबल मेम्ब्रेन दॅट इज टाईप ऑफ बायोलॉजिकल ऑर सिंथेटिक ऑर पॉलिमेरिक मेम्ब्रेन दॅट अलो, ती काय अलो करते सर्टन मॉलिक्युल्सला, काय सर्टन मॉलिक्युल्सला किंवा ऑर आयन्सला. ओके, दॅट अलो सर्टन मॉलिक्युल्स ऑर आयन्स कशा थ्रू टू पास थ्रू इट
त्याच्या थ्रू पास होते ते बाय कुठल्या प्रोसेसने, ऑस्मॉसिस प्रोसेसने. ओके, तर ही झाली कन्सेप्ट सेमी परमेबल मेम्ब्रेनची. त्याचप्रमाणे सेल मेम्ब्रेनची किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेनची ती त्या ठिकाणी तिचं काम असणार आहे. ओके, मग ही काय करते, प्लाझ्मा मेम्ब्रेन किंवा सेल मेम्ब्रेन काय करते, मग इट रेग्युलेट्स व्हॉट कॅन बी अलाउड टू एंटर अँड एक्झिट द सेल थ्रू चॅनल्स ॲक्टिंग ॲज सेमी परमेबल मेम्ब्रेन. जसं सेमी परमेबल मेम्ब्रेन ही तिची एक स्वतःची एक प्रोसेस आहे किंवा ती एक मेम्ब्रेन आहे, ती जसं वर्क करते सेम त्याप्रमाणे ॲक्टिंग करते. ॲक्टिंग म्हणजे काय, इट ॲक्ट ॲज अ, कोण ॲक्ट करते, सायटोने सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन. ओके, ती ॲक्ट करते कशासारखं, सेमी परमेबल मेम्ब्रेनसारखं. कळालं तुम्हाला. ओके, आता नेक्स्ट पाहूयात. इट जनरेट्स अँड डिस्ट्रीब्यूट्स सिग्नल्स इन अँड आउटसाइड ऑफ द सेल. काय म्हटलं आहे, इट जनरेट्स अँड डिस्ट्रीब्यूट्स. ती काय जनरेट करते आणि काय डिस्ट्रीब्यूट करते, सिग्नल्स इन अँड आउटसाइड ऑफ द सेल. सेलच्या आतमध्ये म्हणजेच काय, इनसाइड अँड आउटसाइड ऑफ द सेल. बरोबर, पुन्हा एकदा सांगतो. काय म्हटलं आहे, सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन म्हणजे काय, इट जनरेट्स अँड डिस्ट्रीब्यूट्स सिग्नल्स. ती जनरेट करते किंवा डिस्ट्रीब्यूट करते सिग्नल्सला इन अँड आउटसाइड ऑफ द सेल. सेलच्या इनसाइड किंवा आउटसाइडला. कशासाठी, फॉर द प्रॉपर फंक्शनिंग ऑफ द सेल. कशासाठी, फॉर द प्रॉपर फंक्शनिंग ऑफ द सेल अँड ऑल द ऑर्गनल्स, आणि अदर ऑर्गनल्सच्या प्रॉपर फंक्शनिंगसाठी. कळलं तुम्हाला. परत एकदा सांगतो. सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन काय करते, इट जनरेट्स, ती जनरेट करते किंवा पुढे म्हटलं अँड डिस्ट्रीब्यूट्स अ सिग्नल्स जनरेट करणे किंवा डिस्ट्रीब्यूट करणे. बरोबर, डिस्ट्रीब्यूट म्हणजे काय, पुढे पाठवणे, प्रोव्हाइड करणे, डिस्ट्रीब्यूट करणे. बरोबर, इट जनरेट्स अँड डिस्ट्रीब्यूट्स सिग्नल्स जनरेट्स आणि डिस्ट्रीब्यूट करते इन अँड आउटसाइड ऑफ द सेल. ओके, सेलच्या इनसाइड किंवा आउटसाइड. कशासाठी करते ते सिग्नल्स जनरेट्स किंवा डिस्ट्रीब्यूट्स, फॉर द प्रॉपर फंक्शनिंग ऑफ द सेल. सेलच्या प्रॉपर फंक्शनिंग सुरू राहण्यासाठी किंवा सुरळीत चालू राहण्यासाठी ती काय करते, सिग्नल्स किंवा त्या सिग्नल्सला जनरेट करते. ओके, इट जनरेट्स अँड डिस्ट्रीब्यूट सिग्नल्स इन अँड आउटसाइड ऑफ द सेल फॉर द फंक्शनिंग ऑफ द सेल अँड अदर ऑर्गनल्स किंवा अँड ऑल द ऑर्गनल्स. कळालं तुम्हाला. आता प्लाझ्मा मेम्ब्रेन काय, कळालं सर्वांना. पुन्हा सांगतोय, तिसऱ्यांदा सांगतोय, तुमच्या लक्षात यायला जवळ. सेल मेम्ब्रेन किंवा प्लाझ्मा मेम्ब्रेन काय, प्लाझ्मा मेम्ब्रेन इज कंपोज ऑफ लिपिड्स. तुम्हाला एक्झामला विचारलं जाईल ना याच्यावरती क्वेश्चन. सेल मेम्ब्रेन म्हणजे काय, किंवा तुम्हाला असं विचारलं व्हॉट इज प्लाझ्मा मेम्ब्रेन. दोघांचा अर्थ एकच, प्लाझ्मा मेम्ब्रेन आणि सेल मेम्ब्रेन एकच. प्लाझ्मा मेम्ब्रेन इज कंपोज ऑफ लिपिड्स अँड प्रोटीन्स. किंवा जे आता आपली एक्झाम होईल त्यावेळेस तुम्हाला विचारलेलं काय, तर तुम्हाला त्या ठिकाणी प्लाझ्मा मेम्ब्रेन कशापासून कंपोज झाली, तर ते हे असतील ऑप्शन असतील, लिपिड्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, ओके, एक्सेट्रा. याप्रमाणे ऑप्शन राहतील. तर तुम्हाला ते ऑप्शनमध्ये फिलअप करायचं आहे किंवा आन्सर द्यायचं आहे. आलं याप्रमाणे. आता सध्या ऑनलाईन एक्झाम असणार आहे त्यामुळे ह्या पॅटर्नला मी तुम्हाला सांगितलं. ओके, अशा प्रकारे क्वेश्चन्स येऊ शकतात एक्झामला. बरोबर. प्लाझ्मा मेम्ब्रेन इज कंपोज ऑफ व्हॉट, लिपिड्स अँड द प्रोटीन्स. ओके, नेक्स्ट म्हटलं द सेल मेम्ब्रेन प्रोव्हाइड्स मेकॅनिकल सपोर्ट दॅट फॅसिलिटाईज द शेप ऑफ द सेल. ते काय करत आहे, सेलला शेप देण्यासाठी सपोर्ट करत आहेत. नेक्स्ट म्हटलं इट रेग्युलेट्स व्हॉट कॅन बी अलो टू एंटर अँड एक्झिट द सेल. काय म्हटलं, इट रेग्युलेट्स व्हॉट कॅन बी अलो टू एंटर अँड एक्झिट द सेल थ्रू, कशा थ्रू, चॅनल्स ॲक्टिंग ॲज, कशासारखं ॲक्ट करतं ते, ॲज अ सेमी परमेबल मेम्ब्रेन. ओके, नेक्स्ट म्हटलं तर इट जनरेट्स अँड डिस्ट्रीब्यूट्स सिग्नल्स. ती काय करते, जनरेट करते किंवा डिस्ट्रीब्यूट करते सिग्नल्स इन अँड आउटसाइड ऑफ द सेल. ओके, सेलच्या इनसाइड किंवा आउटसाइड. कशासाठी, फॉर द प्रॉपर फंक्शनिंग ऑफ द सेल. सेलच्या प्रॉपर फंक्शनिंगसाठी किंवा अँड ऑल द अदर ऑर्गनल्सच्या प्रॉपर फंक्शनिंगसाठी. कळालं तुम्हाला. प्लाझ्मा मेम्ब्रेन काय आणि त्यालाच आपण होते सेल मेम्ब्रेन. ओके, सर्वांना आता लक्षात आलंच असेल प्रॉपरली. ओके, आता नेक्स्ट कंटेंट बघूया आपण सेलमधलं किंवा स्ट्रक्चर ऑफ सेलमधलं मायटोकॉन्ड्रिया. आता मायटोकॉन्ड्रिया काय, स्लाइड नंबर 5, सी स्लाइड नंबर 5. ओके, ऑरेंज कलरचा जो कलर दिसतो बघा, ऑरेंज कलर, एक बीन शेपचं जो काही स्ट्रक्चर दिसते विदिन सायटोप्लाझम. सायटोप्लाझम कुठलं आहे, जो काही ब्लुइश कलर आहे, फेंट ब्लुइश कलर आहे, त्याच्यात ते
आपल्याला शो होतं आहे मायटोकॉन्ड्रिया. ओके, कळलं तुम्हाला? आता ऑरेंज कलरचा बिन शेपमधला जे स्ट्रक्चर त्याला आपण होतं आहे मायटोकॉन्ड्रियॉन किंवा मायटोकॉन्ड्रिया. ओके, आता मायटोकॉन्ड्रिया म्हणजे काय? इट इज द लार्जेस्ट कंपोनंट ऑफ सायटोप्लाझम. बरोबर, मी जे सांगितलं तुम्हाला काय सायटोप्लाझममध्ये जे शो होतं आहे आपल्याला त्याला आपण म्हणतो आहे मायटोकॉन्ड्रिया. इट इज अ लार्जेस्ट कंपोनंट ऑफ सायटोप्लाझम. सायटोप्लाझमचा एक लार्जेस्ट कंपोनंट आहे कंटेनिंग थ्रेड लाईक ग्रॅन्युल्स. तो काय करतो आहे? कंटेन थ्रेड लाईक ग्रॅन्युल्स. ओके, लार्जली ऑफ प्रोटीन अँड लिपिड्स. ते थ्रेड लाईक ग्रॅन्युल्स कशासारखे दिसत आहे आपल्याला? लार्जली ऑफ प्रोटीन्स अँड लिपिड्स, किंवा ते जे थ्रेड लाईक ग्रॅन्युल्स जे दिसत आहे ते काय आहेत? लार्जली ऑफ प्रोटीन्स अँड लिपिड्सचे आहेत. ओके, बघा पुन्हा बघा स्लाईड नंबर 5. मायटोकॉन्ड्रिया दिसत आहे सायटोप्लाझममध्ये. ओके, हा काय एक लार्जेस्ट कंपोनंट आहे कशाचा? सेलमधला एक लार्जेस्ट कंपोनंट, त्याला आपण म्हणतो आहे मायटोकॉन्ड्रिया. ओके, थ्रेड लाईक स्ट्रक्चर दिसते त्याच्यामध्ये आतमध्ये बघा. ओके, त्याला आपण म्हणतो आहे मायटोकॉन्ड्रिया. ओके, इट इज अ लार्जेस्ट कंपोनंट ऑफ सायटोप्लाझम. सायटोप्लाझमचा एक लार्जेस्ट कंपोनंट आहे आणि तो कुठे कशात आहे? आपल्या स्ट्रक्चर ऑफ सेलमध्ये. ओके, पुढे म्हटलं काय? लार्जेस्ट कंपोनंट ऑफ सायटोप्लाझम कंटेनिंग काय? थ्रेड लाईक ग्रॅन्युल्स. ओके, थ्रेड लाईक ग्रॅन्युल्स त्याच्यात असणार आहे. पुढे म्हटलं लार्जली ऑफ प्रोटीन अँड लिपिड्स. आणि कशापासून येतो तयार? त्यात काय काय दिसतं आपल्याला? लार्जली ऑफ प्रोटीन अँड लिपिड्स. ओके, नेक्स्ट म्हटलं आहे मायटोकॉन्ड्रिया इज कॉल्ड पॉवर हाऊस ऑफ सेल. म्हणून त्याला काय म्हटलं आहे? पॉवर हाऊस ऑफ सेल. ओके, इच सेल कंटेन 50 to 2500 मायटोकॉन्ड्रिया. एका सेलमध्ये काय कंटेन होतं आहे? 50 ते 2500 मायटोकॉन्ड्रिया आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. इट इज डिपेंडिंग ऑन द रेस्पिरेटरी ॲक्टिव्हिटी ऑफ द सेल. आणि ते कशावरती डिपेंड करतं आहे? इट्स डिपेंडिंग ऑन द रेस्पिरेटरी ॲक्टिव्हिटी ऑफ द सेल. सेलच्या रेस्पिरेटरी ॲक्टिव्हिटीवरती ते डिपेंड करतं आहे. ओके, पुढे म्हटलं आहे मायटोकॉन्ड्रिया एंगेज इन ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम. काय म्हटलं आहे? मायटोकॉन्ड्रिया एंगेज इन ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम्स अँड आर रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रान्सपोर्टेशन ऑफ केमिकल एनर्जी. आणि ते कशासाठी रिस्पॉन्सिबल आहे? अँड इज रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रान्सपोर्टेशन ऑफ केमिकल एनर्जी. केमिकल एनर्जी या ट्रान्सपोर्टेशनसाठी ते रिस्पॉन्सिबल आहे. आता ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम काय ते सांगतो. ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम मीन्स ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम इज रिक्वायर्ड इन मेनी बायोलॉजिकल प्रोसेस. मेनी बायोलॉजिकल प्रोसेसमध्ये ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम हे रिक्वायर्ड असतं, गरजेचं असतं. ओके, पुढे म्हटलं आहे ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम इज रिक्वायर्ड इन मेनी बायोलॉजिकल प्रोसेस टू कन्वर्ट कशासाठी? कन्वर्ट टॉक्सिक केमिकल्स. कन्वर्ट काय? टॉक्सिक केमिकल्सला इंटू बिगिन्स वन, म्हणजे काय सौम्य अशा याच्यात ते त्याला कन्वर्ट करत असतात. ओके, त्याला आपण होते ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम. काय म्हटलं तर मायटोकॉन्ड्रिया एंगेज इन ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम अँड आर रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रान्सपोर्टेशन ऑफ केमिकल एनर्जी. केमिकल एनर्जीला ट्रान्सपोर्टेशन करण्यासाठी ते रिस्पॉन्सिबल फॉर ठरतात. ओके, आता ही केमिकल एनर्जी ट्रान्सपोर्टेशन होते इनटू द बायोलॉजिकल एनर्जी. कशामध्ये? केमिकल एनर्जीला ट्रान्सपोर्टेशन होते कशात ना? इनटू द बायोलॉजिकल मेमरी. कशामध्ये होते ते? बायोलॉजिकल एनर्जीमध्ये. ओके, कळलं तुम्हाला? पुन्हा सांगतो. मायटोकॉन्ड्रिया एंगेज इन ऑक्सिडेटिव्ह मेटाबॉलिझम अँड आर रिस्पॉन्सिबल फॉर द ट्रान्सपोर्टेशन ऑफ केमिकल एनर्जी इंटू बायोलॉजिकल एनर्जी. ओके, केमिकल एनर्जीचं ट्रान्सपोर्टेशन होतं आहे इंटू बायोलॉजिकल एनर्जीमध्ये. पुढे म्हटलं इन द फॉर्म ऑफ ATP. कशाच्या फॉर्ममध्ये? ATP. ATP म्हणजे काय? ॲडेनोसाईन ट्रायफॉस्फेट. ओके, त्याचं काम काय? प्रोव्हाइड एनर्जी टू द लिव्हिंग सेल्स. लिव्हिंग सेल्सला एनर्जी प्रोव्हाइड करायचं काम करतं आहे ATP. ओके, म्हणून म्हटलं आहे केमिकल एनर्जी ट्रान्सपोर्ट इन टू द बायोलॉजिकल एनर्जी. कशाच्या फॉर्ममध्ये? इन द फॉर्म ऑफ ATP. ओके, ATP कंपाऊंड, त्याला आपण म्हणतो आहे ATP कंपाऊंड. कळलं तुम्हाला आता? आता जे मायटोकॉन्ड्रियावरचा जो क्वेश्चन विचारला तो एक्झामला. ओके, झालं आपलं मायटोकॉन्ड्रियाबद्दल डिस्कशन. आता याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन काय येईल एक्झामला? मायटोकॉन्ड्रिया इज अ पॉवर हाऊस ऑफ सेल. वाय? कशासाठी त्याला आपण म्हटलं आहे पॉवर हाऊस ऑफ सेल? ओके, तर तुम्हाला काय सांगायचं आहे? मायटोकॉन्ड्रिया आर अ टायनी ऑर्गॅनेल्स इनसाइड द सेल्स दॅट आर इन्व्हॉल्व इन रिलीजिंग एनर्जी फ्रॉम फूड.
ते काय करते, दॅट आर इन्व्हॉल्व इन रिलीजिंग एनर्जी, एनर्जीला रिलीज करते फ्रॉम फूड, जे काही अन्न असेल त्यातनं ते एनर्जी रिलीज करते. बरोबर. पुढे म्हटले दिस प्रोसेस इज नोन ॲज सेल्युलर रेस्पिरेशन, आणि त्या प्रोसेसला आपण काय म्हणतोय, सेल्युलर रेस्पिरेशन. कळलं. पुन्हा सांगतो, मायटोकॉन्ड्रिया आर टायनी ऑर्गनेल्स इनसाइड द सेल दॅट आर इन्व्हॉल्व इन रिलीजिंग एनर्जी. ते काय करत आहे, एनर्जीला रिलीज करत आहे कशापासून, फ्रॉम द फूड. अँड दिस प्रोसेस इज नोन ॲज अ सेल्युलर रेस्पिरेशन, आणि त्याच प्रोसेसला आपण म्हणतोय इज कॉल्ड ॲज अ सेल्युलर रेस्पिरेशन. फॉर दिस रिझन दॅट मायटोकॉन्ड्रिया आर ऑफन रेफर्ड टू ॲज पॉवर हाऊस ऑफ द सेल. ओके. आणि त्या रिझनमुळे सेल्युलर रेस्पिरेशनच्या मेकॅनिझम म्हणा किंवा त्या प्रोसेसमुळे म्हणा आपण मायटोकॉन्ड्रियाला काय म्हटलं आहे, फॉर दिस रिझन दॅट द मायटोकॉन्ड्रिया आर ऑफन रेफर्ड टू ॲज पॉवर हाऊस ऑफ द सेल. आलं लक्षात तुम्हाला. ह्या प्रोसेसला म्हणतो आपण काय, सेल्युलर रेस्पिरेशन. आणि त्या सेल्युलर रेस्पिरेशनमध्ये काय होतं आहे, मायटोकॉन्ड्रिया हे काय टायनी ऑर्गन्स आहे इनसाइड द सेल अँड दॅट आर इन्व्हॉल्व इन रिलीजिंग एनर्जी, एनर्जी रिलीज करत आहे फ्रॉम फूड. ओके. अँड दिस प्रोसेस इज नोन ॲज अ सेल्युलर रेस्पिरेशन, आणि त्याच प्रोसेसला आपण म्हणतो आहे सेल्युलर रेस्पिरेशन. आणि ह्याच सेल्युलर रेस्पिरेशनमुळे त्याला आपण म्हटलं आहे, फॉर दॅट रिझन मायटोकॉन्ड्रिया आर ऑफन रेफर टू ॲज पॉवर्स ऑफ द सेल, पॉवर हाऊस ऑफ द सेल. कळलं तुम्हाला. हा क्वेश्चन तुम्हाला 2 मार्काला एक्झामला विचारला जातो. ओके. तुम्हाला आता सर्वांना मायटोकॉन्ड्रिया कळलं असेल, सेल मेम्ब्रेन दॅट इज कॉल्ड ॲज अ प्लाझ्मा मेम्ब्रेन. हे 2 कंपोनंट्स आता आपले झाले सेलमधले, स्ट्रक्चर ऑफ सेलमध्ये. आता नेक्स्ट कंपोनंट आहे थर्ड, गॉल्जी बॉडीज. ते काय आपण आता पाहूयात. द गॉल्जी ॲपरेटस दॅट इज कॉल्ड ॲज अ गॉल्जी बॉडी इज कॉम्पॅक्ट अँड कन्सिस्ट ऑफ पॅरलल मेम्ब्रेन. काय म्हटलं आहे, इज कॉम्पॅक्ट, असं कॉम्पॅक्ट असं घनदाट असं त्याचं एक स्ट्रक्चर असणार आहे, कॉम्पॅक्ट जवळ असं असलेलं एक स्ट्रक्चर असणार आहे. अँड कन्सिस्ट ऑफ पॅरल मेम्ब्रेन प्लेट्स अँड ट्युब्युल्स. बघूयात आपण स्लाईड नंबर 5. बघा. ओके. गॉल्जी बॉडी दिसते तुम्हाला ब्ल्यू कलरच्या शेपमध्ये, बघा ट्युब्युलर शेपमध्ये दिसतंय तुम्हाला. हे असं काय कॉम्पॅक्ट असं एक त्याचं स्ट्रक्चर असणार आहे, दिसतं तुम्हाला. व्हायलेट कलर किंवा ब्ल्यूइश कलर आपण म्हणूयात त्याला. ओके. ट्युब्युलर शेप दिसतंय तुम्हाला त्याच्यात. ओके. त्याला आपण म्हणतोय गॉल्जी बॉडी किंवा गॉल्जी ॲपरेटस. ओके. द गॉल्जी ॲपरेटस किंवा गॉल्जी बॉडीज इज कॉम्पॅक्ट अँड कन्सिस्ट ऑफ पॅरल मेम्ब्रेन. असे पॅरल असे एक त्या मेम्ब्रेन आहेत किंवा पॅरल मेम्ब्रेन प्लेट्स आहेत अँड ट्युब्युल्स आहेत. ओके. इट इज द साईट फॉर एन्झाईम सिक्रेशन. ओके. इट पार्टिसिपेट्स इन द फॉर्मेशन ऑफ लायझोझोम्स. ते कशासाठी पार्टिसिपेट करत आहे, इन द फॉर्मेशन ऑफ लायझोझोम्स. लायझोझोम्सच्या फॉर्मेशनसाठी ते त्या ठिकाणी इन्व्हॉल्व होत आहेत. ओके. त्याला आपण म्हणतो आहे गॉल्जी बॉडी किंवा गॉल्जी ॲपरेटस. आता नेक्स्ट कंटेंट आहे स्ट्रक्चर ऑफ सेलमधलं एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. ओके. एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. पुन्हा आपण स्लाईड नंबर 5 बघूयात. एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम दिसलं तुम्हाला न्यूक्लियसच्या त्या साईडला, लोअर साईडला बघा आता इकडे. ओके. मायटोकॉन्ड्रिया आणि न्यूक्लियसच्या मध्यभागी, बिटवीन मायटोकॉन्ड्रिया अँड न्यूक्लियस. ओके. न्यूक्लियसचा जो शेप आहे त्याच्या थोडं खाली आणि मायटोकॉन्ड्रियाच्या इकडे साईडला शेप दिसतो तुम्हाला, किंवा जे मायटोकॉन्ड्रियास आहेत त्याच्या थोडं वरती ते जे दिसतंय ग्रीन कलर फिलअप केलेला कंटेंट किंवा कंपोनंट, त्याला आपण म्हणतो एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. ओके. बघा आता एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम विदिन द सायटोप्लाझम. आता हे कुठे दिसतं आपल्याला, सायटोप्लाझममध्ये. जे आकाशी कलरचा जो पूर्ण कंपोनंट भरलेला दिसतो तो काय, सायटोप्लाझमचा एक तेवढा कंपोनंट आहे. विदिन द सायटोप्लाझम ऑफ द सेल, कशाच्या, सेलच्या सायटोप्लाझम. विदिन द सायटोप्लाझम ऑफ द सेल इज ॲन एक्सटर्नल सीव नेटवर्क ऑफ मेम्ब्रेन अरेंज इन प्लेट्स. कशासारखं दिसतं ते, अरेंज इन प्लेट्स अँड ट्युब्युल्स कलेक्टिव्हली नोन ॲज एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. ओके. काय म्हटलं आहे पुन्हा सांगतो. विदिन द सायटोप्लाझम, सायटोप्लाझमच्या विदिन म्हटलं काय, विदिन द सायटोप्लाझम ऑफ द सेल इज ॲन एक्सटर्नल सीव नेटवर्क. काय ते एक्सटर्नल सीव नेटवर्क आहे ऑफ मेम्ब्रेन. एक मेम्ब्रेनचं एक असं सीव नेटवर्क आहे. अरेंज इन कशात अरेंज केलं आहे, अरेंज्ड इन प्लेट्स अँड ट्युब्युल्स. ओके. अरेंज इन प्लेट्स अँड ट्युब्युल्स कलेक्टिव्हली नोन ॲज एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. आणि त्या ट्युब्युल्स किंवा त्या प्लेट्सच्या शेपला आपण म्हणतोय कलेक्टिव्हली नोन ॲज एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. ओके.
दिसतंय तुम्हाला ट्यूबल्स किंवा प्लेट्स सारखा जो शेप दिसतोय, ओके, ग्रीन कलरचा जो शेप दिसतोय तो फिलअप केलेला, तो त्याला आपण काय म्हणतोय एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. आणि आकाशाच्यामध्ये विदिन द सायटोप्लाझम ऑफ द सेल, सायटोप्लाझम ऑफ द सेल, सेलच्या जे काही मध्ये सायटोप्लाझम आहे त्याच्यावरती तो जो दिसतोय स्ट्रक्चर किंवा जो कंपोनंट आहे त्याला आपण म्हणतोय एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. ओके, कळलं तुम्हाला सर्वांना आता? ठीक आहे. आता नेक्स्ट कंपोनंट बघू आपण, रायबोझोम्स. काय? रायबोझोम्स जे स्मॉल ग्रॅन्युलर लाईक शेप दिसत आहे सायटोप्लाझम विदिन द स्ट्रक्चर ऑफ सेल. ओके, स्ट्रक्चर ऑफ सेल्समध्ये जे काही सायटोप्लाझम आहे त्याच्या वरती त्या ठिकाणी जे दिसतं आपल्याला स्मॉल ग्रॅन्युलर शेप त्याला आपण म्हणतोय रायबोझोम्स. ओके, दीज आर स्मॉल ग्रॅन्युल्स आयदर अटॅच टू आउटर मेम्ब्रेन ऑफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. ओके, ते कुठे अटॅच होत आहे? एक तर साईडला आहे, सायटोप्लाझमवरती दिसतं आहे आपल्याला स्मॉल ग्रॅन्युलर शेपमध्ये त्या ठिकाणी, किंवा आयदर अटॅच टू, काय म्हटलं आहे, दीज आर स्मॉल ग्रॅन्युल्स आयदर अटॅच टू आउटर मेम्ब्रेन ऑफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. एंडोप्लाझमिक रेटिक्युलमच्या आउटर मेम्ब्रेनला ते अटॅच आहेत. ओके, अँड स्कॅटर्ड इंटू सायटोप्लाझम, आणि स्कॅटर्ड झाले आहेत इंटू सायटोप्लाझम. म्हणून म्हटलं तुम्हाला काय सांगितलं सुरुवातीला, सायटोप्लाझमच्या वरच्या साईडला म्हणजे ते सायटोप्लाझममध्येच आपल्याला शो होत आहेत. ओके, पुढे म्हटलं आहे द साईज ऑफ रायबोझोम्स इज व्हेरी स्मॉल इन द रेंज. काय? त्याची साईज एकदम स्मॉल आहे इन द रेंज ऑफ मायक्रॉन्स, ऑल्सो कॉल्ड ॲज मायक्रोझोम्स. आणि त्या मायक्रॉन्समध्ये त्याची साईज असल्यामुळे त्याला आपण ऑल्सो कॉल्ड काय करतोय, कॉल्ड ॲज मायक्रोझोम्स असं म्हणू शकतोय किंवा म्हणतोय. ओके, पुन्हा बघू आपण स्लाईड नंबर 5. दिसते तुम्हाला सायटोप्लाझम आहे. ओके, त्याच्याच त्या स्ट्रक्चर ऑफ सेलमध्ये सायटोप्लाझमच्या त्या साईडला वरच्या साईडला काय दिसते आपल्याला रायबोझोम्स, स्मॉल ग्रॅन्युलर शेप, आणि ते अटॅच पण होत आहे कुठे? एंडोप्लाझमिक रेटिक्युलमला पण सुद्धा ते अटॅच होतं. बघा इथं डॉट दिसतोय तुम्हाला एक एंडोप्लाझमिक रेटिक्युलमच्या जो किंवा जो शेप दिसतो डॉट म्हणजे काय, तो एक शेप ग्रॅन्युलर शेप, तोच कसला आहे? रायबोझोम्सचा. ओके, आता नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे लायझोझोम्स. इकडे दिसते तुम्हाला मायटोकॉन्ड्रिया म्हटले त्याच्या खाली लोअर साईडला लायझोझोम्स असं म्हटले, लेमन कलरमध्ये दिसते तुम्हाला तो शेप, त्याचा कलर लेमन कलरमध्ये दिसतोय आणि तो जो शेप दिसतोय, ओके, तो जो काही गोल असा एक शेप दिसतोय आपल्याला त्याला आपण म्हणतोय लायझोझोम्स. ओके, रायबोझोम्स कळलं तुम्हाला? दीज आर स्मॉल ग्रॅन्युल्स आयदर अटॅच टू आउटर मेम्ब्रेन ऑफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. तो कशाला अटॅच झाला? आयदर अटॅच टू मेम्ब्रेन ऑफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम अँड स्कॅटर्ड इन टू सायटोप्लाझम. ओके, द साईज ऑफ रायबोझोम्स इज व्हेरी स्मॉल इन द रेंज ऑफ मायक्रॉन्स, आणि म्हणूनच त्याला म्हटलं इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ मायक्रोझोम्स. ओके, त्याची साईज एकदम मायक्रॉन्समध्ये असते, एकदम सूक्ष्म असं, त्याला आपण म्हटलं आर ऑल्सो कॉल्ड ॲज अ मायक्रोझोम्स. आता आपण बघितलं काय? लायझोझोम्स. रायबोझोम पाहिला, आता आपण बघतोय लायझोझोम्स. ते तुम्हाला सांगितलं लेमन कलरचा जो त्याचा शेप, जो कलर जो फिल केलेला आहे त्या सर्क्युलर शेपमध्ये किंवा गोल शेपमध्ये जो लेमन कलर फिल झाला आहे, ते जे आपल्याला सीन झालं स्लाईड नंबर 5 मध्ये, तो आहे लायझोझोमचं स्ट्रक्चर किंवा ते जे आहे लायझोझोमचं स्ट्रक्चर. काय म्हटलं आहे? लायझोझोम्स द स्मॉल वेसिक्युलर स्ट्रक्चर. काय आहे ते? वेसिक्युलर स्ट्रक्चर आहे. ओके, द स्मॉल वेसिक्युलर स्ट्रक्चर कंटेनिंग होमोजिनियस फ्लुइड. त्याच्यात जे तुम्हाला सांगितलं लेमन कलरसारखं ते काय? होमोजिनियस फ्लुइड. द स्मॉल वेसिक्युलर स्ट्रक्चर कंटेनिंग होमोजिनियस फ्लुइड. इट इज कंपोज ऑफ सिंगल लेअर. आणि ते कशापासून कंपोज झालं आहे? कंपोज ऑफ सिंगल लेअर अँड कंटेन्स डायजेस्टिव्ह एन्झाईम्स. आणि त्याच्यामध्ये काय कंटेन आहे? डायजेस्टिव्ह एन्झाईम्स. कशासाठी? फॉर द इंट्रासेल्युलर डायजेशन. ओके, पुन्हा एकदा सांगतो, लायझोझोम्स आर द स्मॉल वेसिक्युलर स्ट्रक्चर कंटेनिंग होमोजिनियस फ्लुइड. काय स्ट्रक्चर आहे? स्मॉल वेसिक्युलर स्ट्रक्चर आहे दिसतंय. काय कंटेन करत आहे? कंटेनिंग होमोजिनियस फ्लुइड. ओके, इट इज कंपोज ऑफ, कशापासून कंपोज झालं आहे? ऑफ सिंगल लेअर अँड कंटेन्स, काय कंटेन करते ते? द डायजेस्टिव्ह एन्झाईम्स फॉर कशासाठी? इंट्रासेल्युलर डायजेशन. ओके, कळलं तुम्हाला लायझोझोम्स? ओके, आता आपल्याला बघायचं आहे हे सर्व कंपोनंट्स कशात पाहिलं आपण? फिगर 1.1 स्ट्रक्चर ऑफ सेलमध्ये. ओके, आता आपला नेक्स्ट पार्ट आहे या चॅप्टरमधला रिप्रोडक्शन ऑफ सेल्स. ओके, काय म्हटलं आहे? रिप्रोडक्शन ऑफ सेल्स. ओके, स्लाईड नंबर 14.
वी हॅव टू सी द टायटल दॅट इज रिप्रोडक्शन ऑफ सेल्स. सेलचं रिप्रोडक्शन कसं होत असतं ते पण. रिप्रोडक्शन ऑफ सेल्स हेल्प्स इन द कंटिन्युएशन ऑफ दॅट स्पेसिस. रिप्रोडक्शन म्हणजे काय, पुन्हा नवीन प्रोडक्शन तयार होणे किंवा नवीन प्रोसेस, ती प्रोसेस होऊन नवीन सेल तयार होणे, त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, रिप्रोडक्शन ऑफ द सेल. ओके, म्हणून म्हटले रिप्रोडक्शन ऑफ सेल्स हेल्प्स इन द कंटिन्युएशन ऑफ दॅट स्पेसिस. त्या स्पेसिसच्या कंटिन्युएशनसाठी, त्याची जी काही स्पेसिस आहे तिचं कंटिन्युएशन, तिची पिढी म्हणा किंवा ती सेल्सचं पूर्ण जी काही सायकल असेल ती कंटिन्यू होण्यासाठी आपल्याला काय करता येतं आहे किंवा ती जी प्रोसेस होते त्याला काय म्हणतो आपण, रिप्रोडक्शन ऑफ द सेल्स. ओके, त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, रिप्रोडक्शन ऑफ द सेल्स. म्हणून म्हटलं रिप्रोडक्शन ऑफ द सेल्स हेल्प्स इन द कंटिन्युएशन ऑफ दॅट स्पेसिस. ओके, द जेनेटिक मटेरियल प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियस एक्झिस्ट ॲज थ्रेड लाईक स्ट्रक्चर्स. काय म्हटलं आहे, द जेनेटिक मटेरियल, जे आपण जेनेटिक मटेरियल म्हटलेलं होतं किंवा जे पाहिलं होतं स्ट्रक्चर ऑफ सेलमध्ये, द जेनेटिक मटेरियल प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियस. त्या सेल स्ट्रक्चरमध्ये न्यूक्लियसच्या इनसाइड जे थ्रेड लाईक स्ट्रक्चर दिसतं आपल्याला, त्याला आपण काय म्हटलं आहे, जेनेटिक मटेरियल प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियस. ओके, एक्झिस्ट ॲज अ थ्रेड लाईक स्ट्रक्चर. आणि ते काय होतं आहे, एक्झिस्ट ॲज अ थ्रेड लाईक स्ट्रक्चर. आणि त्या स्ट्रक्चरला आपण काय म्हणतो आहे, नोन ॲज क्रोमोझोम्स. ओके, क्रोमोझोम्स त्याला आपण असं म्हणतो आहे. कळलं तुम्हाला? आता पुढे बघूयात आपण. रिप्रोडक्शन ऑफ सेल कळलं तुम्हाला. रिप्रोडक्शन ऑफ सेल्स हेल्प्स इन द कंटिन्युएशन ऑफ दॅट स्पेसिस. ओके, नेक्स्ट म्हटलं तर द जेनेटिक मटेरियल प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियस. न्यूक्लियसच्या इनसाइडमध्ये जे जेनेटिक मटेरियल आपल्याला प्रेझेंट झालं किंवा शो झालं ते काय होतं आहे, एक्झिस्ट ॲज अ द थ्रेड लाईक स्ट्रक्चर्स. काय म्हटले, थ्रेड लाईक स्ट्रक्चर. आणि त्याला आपण काय म्हणतो आहे, नोन ॲज अ क्रोमोझोम्स. कळालं सर्वांना? आता नेक्स्ट पॉईंट बघूयात. इन अ सेल डिव्हिजन डॉटर सेल्स आर आयडेंटिकल टू पॅरेंट सेल. आता सेल डिव्हिजन होते. ओके, त्या ठिकाणी काय होतं आहे, डॉटर सेल्स आर आयडेंटिकल टू पॅरेंट सेल्स अँड कंटेन सेम नंबर ऑफ क्रोमोझोम्स. आणि ते काय कंटेन करत आहे, सेम नंबर ऑफ क्रोमोझोम्स. इट इज कॉल्ड ॲज अ मिटोसिस. आणि त्याच प्रोसेसला काय म्हणतो आपण, मिटोसिस. ओके, आता डॉटर सेल काय ते सांगतो. अ सेल फॉर्म बाय द डिव्हिजन ऑर बडिंग ऑफ अनदर. ओके, काय म्हटलं आहे, अ सेल फॉर्म होणे किंवा सेल फॉर्म होते बाय द डिव्हिजन ऑर बडिंग ऑफ अनदर. त्या प्रोसेसला म्हणतो आहे आपण, किंवा ते जे सेल्स तयार होते त्याला आपण म्हणतो आहे डॉटर सेल्स. ओके, आणि त्याच्यात अजून एक कन्सेप्ट आहे, पॅरेंट सेल. ओके, बघा, इन अ सेल डिव्हिजन डॉटर सेल्स आर आयडेंटिकल टू पॅरेंट सेल असं म्हटलं आहे. आता पॅरेंट सेल काय ते सांगतो. द पॅरेंट सेल, द सेल दॅट इज द सोर्स ऑफ सेल. ही काय, सेल्सचा एक सोर्स असणार आहे. ॲज अ सेल्स दॅट डिवाइड्स टू प्रोड्यूस 2 or more डॉटर सेल्स. आणि ते काय प्रोड्यूस करत आहे, 2 or more डॉटर सेल्स. जी पॅरेंट सेल आहे ती काय करते, 2 or more डॉटर सेल्स प्रोड्यूस करते. ओके, म्हणून म्हटलं इन अ सेल डिव्हिजन डॉटर सेल्स आर आयडेंटिकल टू पॅरेंट सेल्स अँड कंटेन सेम नंबर ऑफ क्रोमोझोम्स. आणि कंटेन काय करते, सेम नंबर ऑफ क्रोमोझोम्स. आणि त्याच प्रोसेसला आपण म्हणतो आहे, इट इज कॉल्ड ॲज अ मिटोसिस. ओके, मिटोसिस म्हणजे काय, इज अ प्रोसेस व्हेअर अ सिंगल सेल डिवाइड्स इंटू 2 आयडेंटिकल डॉटर सेल्स. एक सिंगल सेल आहे ती डिवाइड होते इंटू द 2 आयडेंटिकल डॉटर सेल्समध्ये. ओके, आणि त्याच प्रोसेसला आपण म्हणतो आहे मिटोसिस किंवा मिटोसिस. कळलं तुम्हाला? मिटोसिस काय आहे, इज अ प्रोसेस व्हेअर अ सिंगल सेल डिवाइड्स इंटू द 2 आयडेंटिकल डॉटर सेल्स. एक सिंगल सेल डिवाइड होते इंटू द 2 आयडेंटिकल डॉटर सेल्समध्ये. त्या प्रोसेसला आपण होतो आहे मिटोसिस. आता नेक्स्ट सेंटेन्स म्हटलं आहे, इन अ सेल डिव्हिजन व्हेन द नंबर ऑफ क्रोमोझोम्स इज रिड्यूस. ज्यावेळेस सेल डिव्हिजनमध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम्स हे रिड्यूस होतात. व्हेन द नंबर ऑफ क्रोमोझोम्स आर रिड्यूस्ड इन सेल डिव्हिजन. आता रिड्यूस कसे होत आहे, इज रिड्यूस टू हाल्फ. ओके, ते कशात रिड्यूस होत आहे, हाफमध्ये. ओके, इट इज कॉल्ड ॲज अ मिओसिस. आणि त्याच प्रोसेसला आपण म्हणतो आहे मिओसिस. कळलं? इन अ सेल डिव्हिजन व्हेन द नंबर ऑफ क्रोमोझोम्स इज रिड्यूस. सेल डिव्हिजनमध्ये नंबर ऑफ क्रोमोझोम्स हे रिड्यूस होत आहेत टू द हाल्फ. ओके, अँड दॅट इज कॉल्ड ॲज अ, त्या प्रोसेसला म्हणतो आपण मिओसिस. ओके, अजून एक नेक्स्ट त्याच्यात तिला म्हणू शकतो आपण, ती प्रोसेस काय आहे ते सांगतो. मिओसिस म्हणजे काय, इज अ प्रोसेस व्हेअर अ सिंगल सेल डिवाइड्स ट्वाइस टू
प्रोड्यूस 4 सेल्स. काय होते ते डिवाइड्स होते ट्वाईसने, 2 याच्याने ते डिवाइड्स होते टू प्रोड्यूस फॉर 4 सेल्स. आणि तिच्यापासून काय तयार प्रोड्यूस होत आहे 4 सेल्स कंटेनिंग हाफ द ओरिजिनल अमाऊंट ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन. ओके, कळलं तुम्हाला? जे म्हटलं आहे मिओसिस, त्याला आपण काय म्हणतोय, इज अ प्रोसेस वेअर ॲज अ सिंगल सेल डिवाइड्स ट्वाईस. एक सिंगल सेल डिवाइड होते ट्वाईस, 2 याच्यात, टू प्रोड्यूस 4 सेल्स. काय प्रोड्यूस करते 4 सेल्स, टू प्रोड्यूस 4 सेल्स कंटेनिंग हाफ द ओरिजिनल अमाऊंट ऑफ जेनेटिक इन्फॉर्मेशन. त्या प्रोसेसला म्हणतोय दॅट इज कॉल्ड ॲज अ मिओसिस. ओके, तर ही मिओसिस अशी एक प्रोसेस आहे. ओके, कशामध्ये? रिप्रोडक्शन ऑफ सेलमध्ये. आता नेक्स्ट म्हटले देर आर व्हेरियस वेल डिफाईन्ड स्टेजेस इन द प्रोसेस ऑफ मिओसिस. दे आर ॲज अ फॉलोज. व्हेरियस वेल डिफाईन्ड स्टेजेस आहेत त्या प्रोसेसमध्ये, कसल्याच्या? मिओसिसमध्ये. त्या कुठल्या कुठल्या ते पाहूयात. दे आर ॲज अ फॉलोज. वी हॅव टू सी स्लाइड नंबर 16. कुठल्या कुठल्या फेज आहेत बघूयात. प्रोफेज आहे, सेकंड आहे मेटाफेज, थर्ड आहे ॲनाफेज अँड डी आहे टेलोफेज. ह्या 4 स्टेजेस किंवा ह्या ज्या स्टेजेस आहेत कशाच्या मिओसिसमधल्या ते आपण पाहिलं. प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज अँड लास्टली टेलोफेज. काय? अँड लास्टली टेलोफेज. हे 4 अशा फेजेस आहेत. ओके, कशामध्ये? देर आर व्हेरियस वेल डिफाईन्ड स्टेजेस इन द प्रोसेस ऑफ मिओसिसमध्ये. ओके, या ठिकाणी आपलं चॅप्टर नंबर 2 द सेल हे संपतं आहे असं मी डिक्लेअर करतो. ओके, सर्वांना कळालं असेल चॅप्टर व्यवस्थित, असं कळालं असेल. चॅप्टर नंबर 2 सेल हे चॅप्टर कळालं असेल. आता काय काय पाहिलं आपण या चॅप्टरमध्ये आज? इंट्रोडक्शन ऑफ सेल पाहिलं, त्याच्यात न्यूक्लियस काय आहे, सायटोप्लाझम काय आहे, रायबोझोम्स काय आहेत, मायटोकॉन्ड्रियन काय आहेत, त्याच्यानंतर लायझोझोम्स, गॉल्जी बॉडीज, एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. हे सर्व कशात पाहिलं आपण? फिगर 1.1 स्ट्रक्चर ऑफ सेल स्लाइड नंबर 5 मध्ये. ओके, प्रत्येकाचं फंक्शन आपण या ठिकाणी आजच्या लेक्चरमध्ये पाहिलेलं आहे. सेल मेम्ब्रेन काय आहे त्यालाच आपण म्हणतोय प्लाझ्मा मेम्ब्रेन. मायटोकॉन्ड्रियन किंवा मायटोकॉन्ड्रिया. ओके, त्याच्यानंतर मायटोकॉन्ड्रियावरचा क्वेश्चन पाहिला. पॉवर हाऊस ऑफ सेल, मायटोकॉन्ड्रियाला का म्हटलं गेलं आहे याबद्दल आपण डिस्कस केलं आहे आजच्या लेक्चरला. नेक्स्ट आपण पाहिलं तर गॉल्जी बॉडीज, एंडोप्लाझमिक रेटिक्युलम काय आहे, त्याच्यानंतर रायबोझोम्स काय आहेत, नंतर लायझोझोम्स काय आहेत, हे सर्व आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहिलं. आणि लास्टली आपण काय पाहिलं आता? जस्ट रिप्रोडक्शन ऑफ सेल्स. सेल्सचं रिप्रोडक्शन कसं होत असतं? जेनेटिक इन्स्ट्रक्शन किंवा द जेनेटिक मटेरियल प्रेझेंट इनसाइड द न्यूक्लियस एक्झिस्ट ॲज थ्रेड लाईक स्ट्रक्चर. त्यालाच काय म्हणतोय? दॅट इज कॉल्ड ॲज अ क्रोमोझोम्स. ते काय आहे त्याच्या लेक्चरला आपण स्टडी केलं. सेल डिव्हिजन ही कन्सेप्ट पाहिली. त्याच्यानंतर ॲज वेल ॲज डॉटर सेल, पॅरेंट सेल ही कन्सेप्ट पाहिली. त्याच्यानंतर किंवा त्या कन्सेप्टचा स्टडी केला. मेटोसिस ही एक प्रोसेस आहे. त्याच्यानंतर एक मिओसिस म्हणून एक प्रोसेस आहे. ह्या दोघं प्रोसेस पाहिल्या आपण. त्याच्यानंतर मिओसिस प्रोसेसमधल्या व्हेरियस वेल डिफाईन्ड स्टेजेस पाहिल्या आपण, लाईक ॲज प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज अँड टेलोफेज. हे सर्व फेजेस पाहिले आपण रिप्रोडक्शन ऑफ सेलमध्ये. ओके, सो थँक्यू फॉर लिसनिंग माय द लेक्चर. ओके, माझं लेक्चर व्यवस्थित सर्वांनी ऐकलं त्याबद्दल धन्यवाद. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. या चॅप्टरवरचे जे क्वेश्चन असतील ते तुम्हाला आज इव्हिनिंगपर्यंत ग्रुपवरती येऊन जातील. ओके, थँक्यू सो मच.